वा ही तुझ्या कवळणीची काट आहे तेव्हा आता माझी कवळण आहे का या गोकुळच्या कवळणीला लागला श्रीहरी चालला राधाई करते प्रेमाचे तळे खाते गळ्यात गळा अगं किती सांगू कस समजावू अन्याच्या या अर्धांगिनीला येते सोडून घर काम धंदा क्रीडा खेळते रुंदावनाला हिच्या घरात घुसतो पुरून उरतो हिच्या घरात घुसतो पुरून उरतो माझं नाव ही घेते कवा कवा बघा कवळण कशी आहे माझी की हा श्रीहरी ह्या कवळ्यांच्या घरात घुसतोय आणि माझं नाव पण ही घेते सारखं सदा सर्वदा श्री कृष्ण तिला दिसतोय आणि हिच्या घरात घुसल्यानंतर हिच्या घरात घुसल्यानंतर घागरीतले म्हणजे तिच्या माठातले दही दूध आणि जे काय दुधापासून बनवले आहे तो माझा म्हणजे माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे चिकट लागतो खवा म्हणजे खवा हा त्याला सुटलेला तेलाचा तवंग त्याच्यामुळे चिकट लागतो असा माझ्या गवळणीचा अर्थ आहे वा तेव्हा काही विपरीत ओढून घेऊ नका बस हिच्या घरात घुसतो पुरून उरतो माझं नाव ही घेते कवा कवा हात घालून बघतो जवा तवा हिचा चिकट लागतोय खवा खवा हात घालून बघतो जवा तवा हिचा चिकट लागतोय
काढू नका, आपण ओपन बाडी असेल त्या नक्कीच खल्लवू, लक्षात असू द्या. आता भुवानी म्हटलं शक्तितुऱ्याच्या नियमानुसार, ठीक आहे, तर मी म्हणतो या शाहिरी कलेच्या नियमानुसार प्रश्न उत्तराचा विषय असतो. आणि भुवानला मी माझा प्रश्न दिलेला आहे, तरी आपणा सर्वांना समजायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला विषय सांगतोय. आणि या विषयावरती थोडं मी बोलतो, मी सुद्धा शाहीर आहे आणि या शाहिराच्या व्यथा काय आहेत या माझ्या ग्रंथात आहे लिहिलेल्या. आणि त्या खरोखर शाहिराच्या व्यथा कोणी जाणल्या तर शाहीर होणं हे अवघड आहे. आणि मी तो विषय तुमच्या समोर सादर करतोय, त्या विषयातून तुम्हाला समजेल म्हणून मी माझा विषय आपणा समोर सादर करतोय. विषय असा आहे की नाच गाणं करणारा शाहीर, शाहीर भुवांना आपल्या कौटुंबिक संसारात सुख शांती म्हणजे सौख्य लाभणार नाही असा शाप कोणी दिला व तो का दिला? टीप आहे या प्रश्नाचं उत्तर वा कुठे इकडे तिकडे शोधायची गरज नाही. मी माझ्या सविस्तर ग्रंथाचं नाव तुमच्या समोर सादर करतोय आणि या रसिकांसमोर सुद्धा सांगतोय. या प्रश्नाचं उत्तर शिव मायेचं भारून या गर्भावलीच्या ग्रंथात आहे. बुवा कुठलंही दुसरं उत्तर दुसरं पुस्तक हातात घेऊच नका. मी सरळ माझ्या प्रश्नाचं उत्तर कुठल्या पुस्तकात आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि म्हणून हा प्रश्न तर असं सांगतो की नाच गाणं करणारा शाहीर भुवांना आपल्या कौटुंबिक संसारात सुख शांती म्हणजे सौख्य लाभणार नाही असा शाप कोणी दिला व तो का दिला? शिव मायेचं भारूड या गर्भावलीच्या ग्रंथात आहे भुवा. आणि तुम्ही दिलेला प्रश्न आज माझ्या समोर कित्येक वेळा आलेला आहे आणि मी कित्येक उत्तरं दिलेली आहेत. रसिकांच्या माहितीसाठी सांगतोय, कवी भानुदास घराण्यातील गुरुवर्य रामभाऊ जोगळे यांची ही शिष्य मंडळी आहे. आणि या भानुदास घराण्यातून हा प्रश्न आहे. प्रश्न असा की ब्रह्मवृंदांचं गर्भहरण करण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानदेव नावाच्या रेड्यात वेद पठण करण्यास सांगतात व त्यांच्या आज्ञेप्रमाणे रेड्याने असंख्य लोकांपुढे वेद पठण केले, त्याप्रमाणे हे सगळ्यांना माहीतच आहे. तर भुवांना विचारायचंय त्याचप्रमाणे कोणी कोणत्या प्राण्यांकडून वेद वधून घेतले, तो प्राणी कोण, त्या प्राण्याचे नाव काय व वेद वधून घेणाऱ्यांचे नाव काय. आज भुवांजीना माझी पहिलीच भेट आहे म्हणून बुवा तुम्हाला सुद्धा मी या प्रश्नाचं उत्तर देतोय. माझ्या ग्रंथानुसार बुवा लक्षात सुद्धा माझ्या ग्रंथानुसार देतो, मी खोटं नाही बोलत आहे किंवा थातूर मातूर उत्तर देत नाहीये. आणि भुवानी खाली टीप दिलेली आहे, वाघ घोडा दत्तात्रयांचा सृष्टीरूपी कुत्रा कासव यांचा या प्रश्नाशी काहीही संबंध नाही. तर बुवा यांचा मी दिलेल्या उत्तराशी सुद्धा काही संबंध नसेल, लक्ष द्या. बघा, वाघ घोडा दत्तात्रयांचा कुत्रा कासव यांचा संबंध नसेल तर रामदास स्वामींनी अंत्येष प्राण्याकडून वेद वधून घेतले, नृसिंह सरस्वतींनी जीव व मनु शूद्रांकडून वेद वधून घेतले, मच्छिंद्रनाथांनी माशाकडून वेद वधून घेतले, मोऱ्या गोसाळ्यांनी दगड धोंड्याकडून वेद वधून घेतले, श्री कृष्णाने सुद्धा कुंजवनात कदंब वृक्षाखाली कपिल गायीकडून वेद वधून घेतले, संत एकनाथ महाराजांनी गंगा जळापासून गाढवाच्या मुखातून वेद वधून घेतले. आता हा गाढव नको इथे, तरी सुद्धा गंगा जळापासून वेद वधून घेतले. संत जनाबाई दळण दळताना तिच्या दात्यातून सुद्धा जात्यातून सुद्धा वेद वधून घेतले गेलेले आहेत.
तर बुवा तुमच्या या टीप असलेल्या काही माझा संबंध नाही आहे आणि मी हे उत्तर तुम्हाला दिलेलं आहे तेव्हा तुम्हाला हे मान्य करावंच लागेल. तुला जास्त काही बोलत नाही पण रसिकांचं मनोरंजन व्हायला पाहिजे म्हणून दादा बेंजीवाले दादा जरा आई शपथ लावाल का. झाला दिवाना खाली पिंगाना वाईफल गाना करशील जवना आई शपथ तुझी मी वाट लवीन शिगवना आई शपथ जर खोट बोलशील तर खरोखर इथे वाट लावीन जर खोट बोलशील तर खरोखर वाट लावीन तुझ्या टीम दिलेल्या व्यतिरिक्त मी माझं उत्तर दिलंय म्हणून मी काय म्हणतोय. झाला दिवाना खाली पिंगाना वायफल गाना करशील कवना आई शपथ तुझी मी वाट लावीन शिकवना आई शपथ तुझी मी वाट लावीन शिकवना शंकर
आठवतो शंकर घरदार सोडून रागामध्ये घरदार सोडून जातोय आणि शिवगण त्याला त्याचे गण असतात हे शिवगण शोधण्याला मसनामध्ये जातात म्हणजे काय तर शंकर हा मसनामध्येच राहतो म्हणून हे जातात ते फक्त मसनामध्ये जातात असा माझा प्रश्न पदाचा अर्थ आहे घरदार गेला सोडून रागामध्ये शोधा